नमस्कार. उकडीचे मोदक आणि उकडीच्या करंज्यासाठी लागणारी तांदळाच्या पिठाची उकड अगदी अचूक कशी करायची चला पाहूया. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत. पाणी थोडेसे गरम झाले आहे तर आता आपण यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. तेलाऐवजी तूपही टाकू शकता. इथे आपल्या पाण्याला उकळी येऊ लागली आहे तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पाण्याला छान उकळी येऊ लागली आहे तर आता आपण व्यवस्थित चमच्याने अशा पद्धतीने सर्व एकत्र छान मिसळून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला पाणी आणि पीठ दोन्ही समप्रमाणात इथे घ्यायचं आहे. पाण्यात पीठ टाकल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित छान ढवळून मिसळून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला तांदळाच्या पिठाची महत्त्वाची टिप सांगते की तांदळाचे पीठ हे नवीन तांदळाचे असेल तर उकड छान चिकट होते. जुन्या तांदळाचे पीठ उकडीसाठी शक्यतो घेऊ नये. त्याचबरोबर बासमती तांदळाच्या पिठाची उकड छान सुवासिक आणि चिकट होते. इथे आपण हे पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. आता आपण यावर 2 मिनिटासाठी झाकण लावून वाफ देऊया. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि गरम असतानाच असं गरम पीठ आपण हे मॅशरने मॅश करून घेऊया. जर आपल्याकडे मॅशर नसेल तर आपण ग्लासानेही अशा पद्धतीने मॅश करून घेऊ शकता. मी इथे हे कमी प्रमाणात पीठ असल्यामुळे इथेच मॅश करून घेतले. आपल्याला लागले तर आपण खाली उतरून व्यवस्थित छान मॅश करून घ्यायचे. असे हे गरम पीठ मॅश करताना कुठेही गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. पीठ आता थोडेसे कोमट झाले आहे. आता आपण हे पीठ ताटात काढून घेऊया आणि त्याला थंड पाण्याचा हापका मारून व्यवस्थित अशा पद्धतीने मळून घेऊया. गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ गार झाल्यावर मळले तर पिठात गुठळ्या राहतात. अशा पद्धतीने ही उकड कोमट असताना आपण ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ही उकड व्यवस्थित खूप चांगली मळून घ्यायची आहे. जेवढे आपण हे पीठ व्यवस्थित छान मळून घेऊ तेवढे आपले हे पीठ छान मोदक बनवण्यासाठी किंवा करंजी बनवण्यासाठी तयार होते. अगदी शेवटी आता आपण थोडेसे हाताला तूप लावून हे पीठ आता परत एकदा आपण मळून घेऊया. अशा पद्धतीने इथे मोदक किंवा उकडीच्या करंज्या करण्यासाठी आपली योग्य प्रमाणासह उकड तयार झालेली आहे. मी इथे छोट्या वाटीच्या प्रमाणात तांदळाची उकड केली होती. जर तुम्हाला जास्त उकड करायची असेल तर मोठ्या वाटीचे प्रमाण घेतले तरी हरकत नाही. आपली ही मोदकाची उकड जर परफेक्ट बनली तर आपण मोदकासाठी किंवा करंज्यासाठी जी वाटी बनवतोय तीही अगदी छान पातळ बनली जाते आणि हे मोदक आपले अगदी परफेक्ट बनतात. कुठेही मोदक आपले हे फुटत नाहीत किंवा चिरा जात नाहीत किंवा पिठुळे होत नाहीत. अशा पद्धतीने उकडीचे मोदक किंवा उकडीच्या करंज्या करण्यासाठी लागणारी तांदळाच्या पिठाची उकड नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.